आपलं नाव काय? माझं नाव बाळकृष्ण तुकाराम मोठे. ओके, आपण राहायला कुठे? रेनबो टॉवर सेक्टर 20 501A ऐरोली. ऐरोली. ओके, आपलं एज काय सध्या? 64. आणि सध्या तुम्हाला काय त्रास होत होता? सध्या म्हणजे मला जवळजवळ गुडघेदुखी, मेन गुडघेदुखीचाच जास्त त्रास आहे. आणि ते किती दिवसापासून होत होता? तो 2017 पासून. ओके, आता तुम्हाला आफ्टर थेरपी घेतल्याच्या नंतर किती % बरं वाटतंय? मला बऱ्यापैकी फरक पडतो. आणि किती % मध्ये बरं वाटतंय? मला तरी 70%. ओके, चला, थँक्यू.